जणांसाठी राब राबतो, सागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो। जणांसाठी राब राबतो, सागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो। शब्दांना ठार अशी की पेटवी नसात भगविला, अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ, शत्रूंना मात करतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ। अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ, शत्रूंना मात करतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ। तसाच वागतो, वचनाचे मोल जाणतो, माणसातला देव हा, माणसात देव शोधतो। आज महाराष्ट्रामध्ये इतिहास झालाय। आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आज शिवसेनेचाच पुन्हा एकदा मुख्यमंत्री केला। त्याबद्दल मी भाजप आणि नव्या शिवसेनेचं मनापासून स्वागत करतो। आणि आता जे नवे मुख्यमंत्री झालेत ते माननीय एकनाथजी शिंदे साहेब, हे आमच्या आमदार साहेब माननीय बाबासाहेब यांचे अत्यंत जवळचे आणि विश्वासू आहेत। त्यामुळं आमच्या मतदारसंघाचा पुन्हा एकदा कायापालट होईल ही या निमित्ताने मी ग्वाही देतो। आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी एक कट्टर शिवसैनिक माननीय एकनाथजी शिंदे साहेबांची मुख्यमंत्रीपदी निवड झाली आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्यांना पूर्ण पाठिंबा दिला आहे। माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे एवढं बहुमत असताना 120 आमदार असताना सुद्धा एका कट्टर शिवसैनिकाला त्यांनी मुख्यमंत्री पदावरती बसवलं। त्याबद्दल मी देवेंद्र फडणवीस साहेबांचाही आभार मानतो आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना पुढील कार्यास शुभेच्छा देतो। आज आमच्या खानापूर तालुक्याचे भाग्यविधाते माननीय अनिल भाऊ हे एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीशी गंभीरपणे उभे राहिले आणि त्यामुळे आज हा दिवस आपल्याला पाहायला मिळतोय। त्यामुळे भविष्यात माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या साथीने अनिल भाऊ ह्या मतदारसंघाचा कायापालट करतील। कोट्यावधी रुपयाचा निधी आपल्या खानापूर आणि आटपाडी तालुक्याला त्यांच्या रूपाने मिळेल एवढी या ठिकाणी आम्ही शिवसैनिक ग्वाही देतो आणि पुन्हा एकदा एकनाथजी शिंदे साहेबांचं आम्ही स्वागत करतो। माननीय अनिल